गोवेकर खूप नशीबवान आहेत की त्यांना इतकी सुंदर थिएटर्स इथे मिळाले आहेत. मग ती फोंडातलं असेल, ते पणजीतलं असेल, ते साखळीतलं असेल, मडगावमधलं असेल. आणि इथे प्रयोग करायला आम्हाला नक्कीच मजा आली होती, आनंद झाला होता आणि हाऊसफुल शो होता. त्यामुळे गोव्यातले रसिक कायमच तुम्हाला चांगल्या कलाकृतीला दाद देत असतात. 4 वर्षानंतर साखळी इथे येऊन खरंच आनंद झाला आहे. खाली जे गोव्यातल्या सगळ्या स्त्री कलाकार म्हणूया किंवा स्त्री शक्तीचा जो एक परिचय इथल्या सगळ्या पुढील पिढीसाठी यांनी जो करून दिला आहे, हा देखील फार सुंदर उपक्रम आहे. या निमित्ताने आपल्या आधीच्या पिढीतल्या कोणी कुठल्या कुठल्या क्षेत्रात काय काम केलं याची जाणीव पुढच्या पिढीमध्ये होते आणि आपल्या भूमीविषयी, आपल्या माणसांविषयी, आपल्या संस्कृतीविषयी, आपल्या कलेविषयी एक अभिमान आपल्या मनामध्ये निर्माण होतो. म्हणजे कलाकारांची खाण आहे ही खरं तर गोवा भूमी. आणि माझं गोव्याशी नातं अनेक चित्रपटाच्या शूटिंगच्या निमित्ताने, नाटकाच्या प्रयोगाच्या निमित्ताने, ज्यांना मी माझे गुरु मानतो ते अभिषेकी बुवा इथलेच, ज्याला मी माझा भाऊ मानतो तो शौनक अभिषेकी इथलाच. त्यामुळे गोव्याशी एक वेगळं नातं जोडलं गेलेलं आहे आणि या कलेच्या माध्यमातून ते नातं जास्तीत जास्त वृद्धिंगत होतं. चित्रपट महोत्सव हा देखील त्याचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण निमित्त शोधत असतो की कधीतरी आपल्याला कुठल्या तरी निमित्ताने आपल्याला गोव्यात जायला मिळेल, इथल्या लोकांशी बोलता येईल, इथल्या लोकांसमोर आपली कला सांगता.